फिर से सीखों पे सब नाचेंगे, देंगे हम खुशियाँ। सूर निरागस हो गणपति, सूर निरागस हो। गुणगान तुझे ओठावर राहू दे, चरणी तुझा हे जीवन वाहू दे। नात्याचा नाद तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया। जमीनदाराची लाट देवा पाहते तुमची वाट, तासाच्या या गजरात देव निघाले हाता हातात। तुमचा देवा मी सदा सुखी देवा।
अभिषेक आनंद सावंत. मी जैन मित्र मंडळाचा एक सदस्य आहे आणि हे आमच्या मंडळाचे 30वे वर्ष आहे आणि 30 वर्ष आम्ही गेले इथे हा गणेशोत्सव आम्ही इथे साजरा करतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही नवीन उपक्रम इथे साजरे करतो. जसं की आम्ही इथे भंडारा करतो, आम्ही इथे गोरगरिबांची सेवा करतो, इथे लोकांना काही मदत लागत असेल ती आम्ही करतो. आम्ही कोरोना काळातही इथे गणपतीमध्ये आम्ही लोकांची मदत केली होती आणि अजूनही आम्ही लोकांची तशी सेवा करतो. आणि माझा एकच संदेश आहे लोकांसाठी की तुम्हीही असाच गणेशोत्सव साजरा करा, एकत्रित या आणि लोकांना अशी मदत करा. धन्यवाद. आमच्या जैन मित्रमंडळाचे हे अध्यक्ष श्री जितेंद्र शुक्ला हे गेले 15 वर्ष इथे अध्यक्ष आहेत आणि आजही त्यांची अशी कामं आहेत की लोकांना माहीत नाही, पण ते आजही गोरगरिबांसाठी भरपूर काय करतात. पण आम्ही कधी असं दाखवून दिलं नाही किंवा आम्हाला असं दाखवायचं पण नाही आहे, फक्त आम्हाला मदत करायची लोकांना, हेच मला सांगायचं. हे आमचे अध्यक्ष बाप्पाची सेवा करायचं सगळ्या वर्ष, सगळे आशीर्वाद देण्यासाठी बाप्पा आमच्याकडे असतात आणि असं आम्ही ठेवलं आहे की जिथपर्यंत आम्ही राहणार तिथपर्यंत बाप्पाला घेऊन येणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.